गाइज, वेलकम बॅक टू माय चॅनल ज्याचं नाव आहे घुमनेवाली। आणि आज आपण जात आहोत महावीर फालुदा सेंटरला होली स्पेशल आईस्क्रीम खायला। उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि आईस्क्रीम म्हणजे तर जीव, आणि ते खाल्लं नाही तर कसं होणार। तर चला मग आज विजिट करूया महावीर फालुदा सेंटर, जे तुकुम एरियामध्ये येतं। हे भैया मूळचे राजस्थानचे आहेत आणि गेल्या 5 वर्षापासून ते चंद्रपूरमध्ये आईस्क्रीमचा बिझनेस करतात। त्यांच्या बऱ्याचशा ब्रांचेसही आहे। त्यांचं रंगोली आईस्क्रीम, रबडी फालुदा, शिकंजी फालुदा, प्लेन फालुदा खूप फेमस आहे। आणि आता मी खाणार आहे होली स्पेशल वाली रंगोली आईस्क्रीम। जी खूप मस्त अशी कलरफुल दिसते आहे आणि खायला तर खूप यमी वाटते आहे। बरं, तुम्ही इथे विजिट केली आहे का? आणि केली असेल तर कोणता आईस्क्रीम तुम्ही खाल्ला आहे ते मला कमेंटमध्ये नक्की लिहा। मला तिथला आईस्क्रीम फार आवडला आहे, फालुदा पण खूप आवडलेला आहे, कारण जी क्वालिटी आहे ती खूप चांगली आहे। मला तर ओव्हरऑल सगळंच आवडलेलं आहे। सगळ्याच प्रकारचे आईस्क्रीम खूप मस्त आहे। तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते मला नक्की सांगा। लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय।